पावसाळी अधिवेशनात कृषी खात्यातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक, पाऱ्यांवर आंदोलन करत घोषणाबाजी। शिवसेना आमदार अपात्र प्रकरणीचा निर्णय लांबणीवर जाण्याची शक्यता, नोटीशीला उत्तर देण्यासाठी शिवसेनेच्या 24 आमदारांनी मागितली मुदतवाढ, सूत्रांची माहिती। राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह मदनदास देवी यांच्यावर आज अंत्यसंस्कार केले जाणार, अमित शहांसह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं अंत्यदर्शन। राजूर घाटात बस उलटून अपघात, ब्रेक फेल झाल्याने अपघात, 10 ते 12 प्रवासी जखमी। पालघरमध्ये 100 हून अधिक गावांचा संपर्क तुटला, मोखाड्यातील किदलोद हद्दीत रस्ता नसल्याने जीवघेणा प्रवास सुरू, पूल उभारण्याची नागरिकांची मागणी। कोल्हापुरात पावसाचा जोर ओसरला, पंचगंगा नदीची पाणी पातळीत 39 फुटांवर, तर राधानगरी धरणाचे दरवाजे उघडले जाण्याची शक्यता। आणि पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना अटक होण्याची शक्यता, अवमान प्रकरणात निवडणूक आयोगाकडून अजामीनपात्र वॉरंट जारी।